आज आपण इथे पालक पनीर करणार आहोत. त्याच्यासाठी आम्ही पालक घेतलेला आहे, हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी आणि पाण्यामध्ये ठेवलेला आहे. इथे मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, 5-6 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडंसं आलं घेतलं आहे आणि थोडी हिरवी मिरची घेतलेली आहे. तर प्रथम आपण हे पातेलं गरम करायला ठेवूया. पालक हा शिजून घ्यायचा आहे, गॅस ऑन करूया आणि ह्या पालकामध्येच आपल्याला हे सगळं साहित्य घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. शिजवून घ्यायचं आहे थोडं आपल्याला आणि मग ह्याची मिक्सरला ग्रेव्ही करून घ्यायची. हे बघा, ह्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे, जास्त शिजवायचं नाही आहे तो पालक. आणि हे थोडं मिसळून गार करून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हे बघा, हे मिश्रण आपलं गार झालेलं आहे. इथे मी थोडं कोथिंबीर घेतलेली आहे थोडी आणि थोडेसे काजू घेतलेले आहे. आता हे आपल्याला सर्व ग्राइंड करायचं आहे आणि पेस्ट करायची आहे. हे बघा, अशी हिरवी गार आपली ही प्युरे तयार आहे. आता आपल्याला ह्याला फोडणी द्यायची आहे, जिरं तूप वगैरे घालून. आणि मग याच्यामध्ये आपण पनीर घालणार आहोत. वेगळी कांदा टोमॅटोची फोडणी मी नाही देणार आहे. टोमॅटो हवा असल्यास तुम्ही घालू शकता, पण ही मी अशीच तुपावर ही फोडणी देणार आहे. तूप किंवा तेल वापरू शकता तुम्ही.